चंद्रतारे आकाशात निखिल रावांचं नाव घेते मैत्रिणींच्या हळदीच्या घोट्यात। आज आमच्या अक्षिताची हळद आहे आणि हळदीचं महत्त्व तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, तरी पण मी तुम्हाला सांगते की हळद ही प्रत्येक कार्यासाठी, शुभ कार्यासाठी फार महत्त्वाची तर असतेच, परंतु नववधू नववर यांच्या चेहऱ्यावर अगदी तेज येण्यासाठी आणि नकारात्मक जाण्यासाठी आणि होकारात्मक दृष्टी निर्माण होण्यासाठी हळदीचं फार महत्त्व असतं आणि आम्ही सगळ्या जणी हळदीने आता सगळ्या अशा रंगलेलो आहोत। आता इतके सारे उखाणे ऐकला, तुका कसा वाटला? आता आमका पण हळद लावची आहे। नवरी कशी आमची गमली अक्षिता, आणि नाव पण त्याने मस्त घेतलं ना, तेव्हा तुमका नाव कळलाच, नंतर घेतला लांबल्याचा गुगानो। चला आता हळद लावूया आणि एक गाणं कोणा घेत होता त्यांनी बोला। गुलाबाची कळी कशी हळदीनं माखली, आली लाली डोळ्याखाली उतू उतू चालली, नटून थटून लाजते जणू चांदणी, नटून थटून लाजते जणू चांदणी, हे गुलाबाची कळी कशी हळदीनं माखली, आली लाली डोळ्याखाली उतू उतू चालली। हळदी अंगाला तुझ्या नावाची मी लावते रे राजा, घेऊन जाशील ना या राणीला तुझ्या। आजच्या दिवशी फुलांच्या राशी संतोषरावांचं नाव घेते अक्षिताच्या हळदीच्या दिवशी। माझी मुलगी सोनी अक्षिता, आज तिच्या हळदीचा प्रोग्राम आहे। आज लहानाची म्हणजे लहानपणापासूनच एकदम धावपळ करणार, चटपटी होती आहे। आता असेच धावपळ चटपटी मोठी झाली आहे। आज तिच्या लग्नाचा प्रोग्राम आहे, हळदीचा प्रोग्राम आहे आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये मुलगी म्हणजे असते का तिचं लग्न होणे गरजेचंच असते। आणि आता थोडं दुःख पण वाटते की आज माझी मुलगी दुसऱ्याच्या घरी जाणार आहे, आणि आनंद पण वाटतोय की प्रत्येकांना आईवडिलांना वाटतेच की आपल्या मुलीचं लग्न व्हावं आणि सुखरूप राहावी आणि सासरी पण आनंदाने राहावी आणि तिचं पुढील आयुष्य पण सुखाने आनंदाने आणि मुलाबाला होऊन म्हातारी होते मुलांबरोबर माझी मुलगी सुखरूप राहते घरामध्ये, बस आनंदी आनंद। जवळजवळ 28-29 वर्ष आम्ही एकत्र काढली, लहानपणापासून मोठे झालो, एकत्र खेळलो, मस्ती केली खूप। त्याबद्दल म्हणजे आता बोलायचं की थोडी आठवण तर येईल तिची, कारण आम्ही खूप भांडायचो वगैरे, पण हे पाहिजे ते पाहिजे तसं पाहिजे, आणि तेवढेच लाड पण करायचो आम्ही। आज तिचा हळदीचा कार्यक्रम आहे, हेच सांगेन की सगळं नीट पार पडू दे आणि उद्या लग्न सोहळा वगैरे पण सगळं नीट पार पडू दे। तिचा उद्यापासून नवीन आयुष्य सुरू होईल, त्यामध्ये ती सुखरूप राहू दे, सुखात राहू दे, आनंदात राहू दे तिच्या सासरी। स्वप्नातली माझ्या परी कल होगी बायको वो मेरी, स्वप्नातली माझ्या परी कल होगी बायको वो मेरी, दिल आता हालावला छट्टे ये पोरगी पटी, हळदीचा हा बहाना आज घालू धिंगाणा, ऐसी खुशी छाई हो गया मदीवाना, तुळली लग्नाची बेडी, तुळली लग्नाची बेडी, हळद लागली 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 हळद लागली।